बनतू टक्का ते गोबायला कौसल्या कैकई आणि सुमित्राबाई रूपवंती ते गई बायरांक जन्मादी बालक अश्मनुरायाक जली चिंता शिंदोनुलायान पुढे ता आपल्या त्यालाही निघिले इत्या कोका पुढे ताना सांगल्या यनु कोक म्हणू गीत नारायणू तुका पोतू तशी यनु केलं देवला संजला आणि वांदिला पायसू लायांता पायसू ते गबायला दिला तांका गर्भ बल्ला नव मासू ते गई बायला कौसले गबांधू नारायणू सर्व गुण पुरू रामचंद्रू कैकई गबांधू भरतू लांब भक्तीला तू गुणवंतू सुमित्रे गबांधू लक्ष्मणू आणि शत्रुघ्नू जवळांतू चौघई बालांग विद्यापती बल्ली लायांना केली चौरू मुंची कौशिक मुनीन यज्ञ लक्षणिक राम लक्ष्मणांक अशी म्हणू आपण हडोनू तातकी मारोनू केलं यज्ञ म्हणू कौशिकानं तशी मुकासुनू वतना वाटेरी पाय गेले शिरेरी श्रीरामाला राती देवी शिरे उतारी शापमुक्त जली एक बार जनक